नमस्कार, हाय, हॅलो, कसे आहात सगळे? मी विनायक गायकवाड आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. बऱ्याचदा असं होतं की संध्याकाळच्या जेवणामध्ये आपल्याला खूप लाईट खायची इच्छा होते. मग आपण काय करतो? खिचडी करतो किंवा वरण भात करतो, पिठलं भाकरी करतो. सो आज मी तुम्हाला एक पिठल्याचा एक वेगळा प्रकार दाखवणार आहे. त्याला मी वाटणातलं पिठलं असं म्हणतो, कारण हे पिठलं आपण वाटण घालून करतो म्हणून ते वाटणातलं पिठलं. सो तुम्ही सुद्धा हे वाटणातलं पिठलं घरी नक्की करून पहा आणि त्याचा संपूर्ण एक्सपिरियन्स माझ्याबरोबर शेअर करायला विसरू नका. ही एक खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे, खूप अफलातून लागते आणि गरम भाकरी आणि भाताबरोबर तर औरच लागते. सो तुम्ही ही नक्की ट्राय करा आणि खूप कमी साहित्यात होते. तर चला, अजिबात वेळ न घालवता या वाटणातल्या पिठल्यासाठी आपल्याला कोणते कोणते साहित्य लागतात ते बघूया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर वाटणातलं पिठलं करण्यासाठी अर्थातच आपल्याला लागणार आहे चण्याच्या डाळीचं पीठ म्हणजे बेसन, त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, त्याच्यानंतर लसणाच्या पाकळ्या लागणार आहेत, चवीनुसार मीठ. जे आपण वाटण करणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे बारीक किसून घेतलेला खोबरं आहे, हे सुकं खोबरं, हिंग आहे, त्याच्यानंतर 3 ते 4 तुकडे आहेत काश्मीरी सुक्या लाल मिरच्यांचे, त्याच्यानंतर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर लागणार आहे, मोहरी, जिरं, त्याच्यानंतर आपला साठवणीतला मसाला, लाल तिखट, हळद, त्याच्यानंतर तेल आणि आवश्यकतेनुसार पाणी. तर वाटणातलं पिठलं करण्यासाठी सर्वप्रथम आपण एक वाटण करून घेणार आहोत. सो इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथे सुकं खोबरं घालणार आहोत 1 वाटी. त्याच्यानंतर काश्मीरी लाल सुक्या मिरच्यांचे तुकडे, त्याच्यानंतर लसणाच्या पाकळ्या, थोडं जिरे, सो हे सगळे जिन्नस आपल्याला थोडं पाणी घालून वाटून घ्यायचे आहेत, ह्याचं वाटण करायचं आहे आणि मग हे रेडी झालं की आपण याची पुढची कृती बघूया. सो वाटण इथे रेडी आहे, तुम्ही बघू शकता. काश्मीरी लाल मिरचीमुळे खूप छान कलर पण आलेला आहे आणि आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही चेक करू शकता. सो आता आपलं वाटण रेडी आहे. आता आपण पिठलं कसं करायचं ते बघूया. सो वाटणातलं पिठलं करण्यासाठी इथे मी एक पॅन घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तेल व्यवस्थित तापलं की आपण याच्यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी देणार आहोत. सो पहिले मी जिरं घालतोय. जिरं व्यवस्थित फुललं की मोहरी, मोहरी आणि जिरं व्यवस्थित तडतडलं पाहिजे. कढीपत्ता, हिंग, आणि बारीक चिरलेला कांदा. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पिठलं म्हटलं की छान फोडणी बसली पाहिजे, सो त्याचा व्यवस्थित खवंगपणा पिठल्यामध्ये उतरणार आहे. कांदा व्यवस्थित परतून घेऊया. सो 2 मिनटं मी कांदा छान परतवलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे आपण वाटण वाटलं होतं ते वाटण आपण ॲड करणार आहोत. सो हे वाटण घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करूया. वाटण छान तेलावर परतायचं आहे आपल्याला. सो हे वाटण व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडी हळद घालूया आणि हे लाल तिखट आहे ते घालूया. काश्मीरी लाल मिरचीनी फक्त कलर आलेला आहे, तिखटासाठी हे तिखट घालतोय आपण. या स्टेजला थोडी कोथिंबीर ॲड करणार आहोत. चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. गॅस कमी करायचा आहे, परतून घ्यायचा आहे. खूप छान खमंग वास येतोय.
आता हे सगळे मसाले परतले गेले की आपण याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. सो आपण पाणी ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याची चव घ्यायची आहे. मीठ वगैरे सीझनिंग चेक करा. मीठ कमी वाटत असेल, तिखट कमी वाटत असेल तर ह्या स्टेजला तुम्ही तिखट ॲड करू शकता. आता 2 मिनटं या पाण्याला उकळी येऊन देऊया, मग आपण याच्यामध्ये बेसन घालूया. सो तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता इथे एका माणसाला मदतीला घ्यायला लागेल तुम्हाला. एक जण बेसन घालेल याच्यामध्ये आणि एक जण व्यवस्थित त्याला असं हाटेल म्हणजे मिक्स करेल. तर आपण आता काय करूया, थोडं थोडं बेसन घालायचं आहे आणि जसं तुम्ही बेसन ॲड करणार तसं फटाफट तुम्हाला ते मिक्स करायचं आहे, घोटून घ्यायचं आहे. तर आपण आता थोडं ह्याच्यामध्ये बेसन ॲड करायला सुरुवात करूया. जसं जसं बेसन ॲड करणार तसं तसं आपल्याला हे मिक्स करायचं आहे. जर तुमच्याकडे रवी असेल तर रवीच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे. गॅस बारीक करायचा आहे. सो ही प्रोसेस तुम्हाला एकदम फटाफट करायची आहे. बेसन जसं तुम्ही ॲड करायला स्टार्ट कराल तसं तसं मिक्स करायला घ्यायचं आहे फटाफट. आणि गॅस या स्टेजला तुम्हाला स्लो ठेवायचा आहे. सगळं बेसन ॲड करून झालेलं आहे. ह्या स्टेजला कोथिंबीर पण ॲड करून घेऊया म्हणजे ती पण व्यवस्थित मिक्स होईल. आणि हे पिठलं थोडं पातळच असतं, सुकं करायचं नाही आहे, कोरडं करायचं नाही आहे. पाच मिनटं कंटिन्युअस आपल्याला मिक्स करायचं आहे. तुमच्याकडे जर रवी असेल तर रवीच्या साहाय्याने पण तुम्ही घोटलत तरी चालेल. सो हे वाटणातलं पिठलं रेडी आहे. याला गुठळीचं पिठलं पण म्हणतात किंवा ह्याच्यामध्ये छोट्या छोट्या गुठळ्या असतात, पण त्या व्यवस्थित शिजल्या जातात कारण आपली उकळ जी असते ती व्यवस्थित शिजलेली असते. सो अशा प्रकारे ही कन्सिस्टन्सी हवी आहे पिठल्याची, म्हणजे भाकरीबरोबर आणि भाताबरोबर आपल्याला व्यवस्थित खाता येईल. खूप अफलातून दिसतंय हे पिठलं. आता आपण हे सर्व करूया. सो इथे मी भाकरी आणि एक बोल्ट घेतलेला आहे. सो याच्यामध्ये आपण आता हे पिठलं सर्व करूया. तर बघितलं मित्रांनो, ही साधी सोपी वाटणातल्या पिठल्याची रेसिपी रेडी आहे. सो तुम्हीसुद्धा तुमच्या घरी नक्की करून पहा आणि त्याचा संपूर्ण एक्सपिरियन्स माझ्याबरोबर शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तिथे बेल आयकन येईल, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्यानंतर मी जेव्हा नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करीन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझी कुठलीच रेसिपी मिस नाही करणार. अधिक अपडेट्ससाठी तुम्ही मला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर पण फॉलो करू शकता. त्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर चला, आता वेळ झाली आहे निरोप घ्यायची. पुन्हा भेटूया अशा एका वेगळ्या रेसिपीसह. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, पौष्टिक खा आणि खुश रहा. धन्यवाद.